गाववाल्यानो, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटता तुमका युट्यूब मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. जोडी. आजची आपली रेसिपी कोणती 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 एका एका सबस्क्रायबरने कमेंट केलेले की अंड्याची 2-4 आणि साधी सोपी अशी होणारी रेसिपी तुम्ही दाखवा. तर म्हटलं चला, ते पण बरोबर आहे कारण अंडा नेहमी अवेलेबल असता आणि अंडा सगळ्यांना आवडता. अंड्याचे म्हणायला गेलं तर भरपूर ते अंड्याचे फंडे वगैरे. पण एकदा गोमूचा काय झाला, सगळ्यांनी फरमाईश केल्यानी एका भुर्जी होई, एका अंडा उकडलेला वया, एका आमलेट वया. तर त्याका इलो राग आणि त्यानं ह्यो अंडा घोटाळ्याचा जन्म केल्यानी. त्याच्यात उकडलेला अंडा पण इला, भुर्जी पण इली आणि वरून फ्राय केलेला अंडा पण इला. हां. म्हणून आजची आपली रेसिपी एकामध्ये 3 गोष्टी आहेत. ती म्हणजे अंडा घोटाळा आणि ह्याच्यामध्ये घोटाळो कसं होता, ती तुम्ही स्टार्टिंग पासून ती एंड पर्यंत रेसिपी नक्की बघा आणि ही रेसिपी करू खूप सोपी पण लागता चवीत भारी हां. तुम्ही असं म्हणतात भुर्जीसारखी चव अजिबात नाही. नाही. अंडा फ्राय सारखी चव पण नाही. अजिबात नाही. आणि अंडा घोटाळ्यासारखी चव तर असाच असा. तर अशी ही आपली अंडा घोटाळ्याची स्पेशल रेसिपी आज तुमच्यासाठी. आणि तुमका माहिती आहे आजच्या अंड्याचे रेट काय आहेत? ₹90 एक डझन. ₹9 एक अंड आहे. ₹90 एक डझन पण नाही. ₹10 90 अंडी. 10 अंडी ₹90 ला. ₹10 90 अंडी. यावा लवकर सरोजने स्टॉल खोलल्यान. ₹9 एक अंड बोलायचं होतं. लाईव्ह सोडून लोक पडतील थैली घेऊन. म्हणजे आता महागाईचं भडकं उडायला लागलं ना तर खरंच हां. हे बघा, ह्या साहित्य. हे कांदे त्यांना झाकून ठेवले. ते चिरलेले असे उघडे ठेवायचे नाही. त्याच्यावर मी 3 टमाटर घेतले, 4 कांदे घेतलेले आणि 4 अंडी. ही उकडलेली अंडी नाही हं. ही आपली कच्ची अंडी. तर ₹9 एक गावता ता अंडा. उकडून झाल्यावर महाग होता थोडा. ₹90 इली ना की आपण नक्की घेऊन येऊया लॉट मध्ये. आज आहे 15 जुलै आणि आज आपण पाहतोय लाईव्ह रेसिपी. असं ना असं म्हणतात अंड्याक असं डुबवून सुद्धा तुम्ही चेक करू शकता अंडी शिळी आहेत की नाही. आणि असं हलवला ना तर जर कानाजवळ तुमका आवाज येलो ना गुडगुड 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 तर समजून जा की ही अंडी शिळी आहे. म्हणून ही पटकन अशी टेस्ट अंड्याची करून घेऊ होई. म्हणजे आपण कसा खातोय त्या गोष्टी आपण चांगल्या खातोय की नाही ह्याची फक्त आम्ही सविस्तर व्हिडिओ सुद्धा दिलेला आहे. पाण्यात टाकून बघा, शिळी अंडी ओळखा. नाहीतर अशी पण तुम्ही ओळखू शकता. नाहीतर कसं होतं माहिती आहे एकदम अशी फोडली आणि एखादा अंडा शिळा गेला तर उरलेली जो फोडलेली अंडी आहेत ते पण वाया आपल्याला घालावं लागतं ना. आज तुमच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. तुम्ही खायना खायना बघताच रेसिपी ती सांगा. असं घोटाळो गोंधळ तुम्ही पण घातलेलास की नाही तो पण सांगा. जसं म्हणते ना गोमुख रागिलो आणि गोमीन सगळ्यांचे फरमाईश एकाच ह्याच्यात पूर्ण केल्या तसा. आता ही अंडी आहेत ना आपल्याला फोडून घ्यायची. आता हे काय तयारी जर अशी पूर्व केलास ना तर तुमका वेळ नाही लागूचो घोटाळो घालूक गोंधळ घालूक. कांदो कापून घ्यावा, टमॅटो चिरून घ्यावा, बाकी हातासरशी मसाले घ्यावा. आता काय अंडी फोडून घ्यावा म्हटलं असतं की त्या वट्यावर घाण नाही होत ती अंडी सुद्धा फोडून घ्यावा. पण आता आपण फोडूया. नाही बाय. चमचो घेऊया. मी असा अंडा फोडते. मी असा आपटून फोडते. बघा ही सगळी अंडी चांगलीच निघतली. जसं आपण नारळ फोडतो ना एक एक टेक मारून गोल गोल फिरवायचा तसा. तुम्ही अंड्याची अशी टेस्ट कधी करून बघितली की नाही ते नक्की सांगा. कानाजवळ हलवून बघा आणि तुमका जाणव त्याला. नम्रता कोरेगावकरने हाय लिहिलं. स्वागत असा तुमचा आपल्या परब किचन लाईव्ह रेसिपी मध्ये. हे बघा सगळी चांगली आहेत. आपण टोटल 4 अंडी आता घेतली आहे. अरे देवा, तुम्ही 4 मधला एक ठेवा अंडा फ्राय साठी कारण मी मोजकीच अंडी आणलेली. एक अंड ठेवा. आता नशीब माझ्या लक्षात आलं. असा असा आणि 2 मी उकडवून घेतली ना ते विसरून गेली मगाशी. नशीब आधीच बोललं त्या काय करूच्या नाही ना मला आता लक्षात आलं. अरे काहीतरी हे मोठं टाक्स आहे. फोडल्यावर अंड्याचं काढायचं मोठं टाक्स आहे. पण इला बघा या येतच नाही या बलबलीत बल्क म्हणत हे बघा बल किती आहे येताय काय बघा. कोथंबीर पण येते. अरे येतच नाही. कश्मा परब हाय लिहित आहेत. हाय ताई
तुम्ही कुठून आजची लाईव्ह रेसिपी बघताय ते नक्की सांगा. आपण टोटल 6 अंड्यांचं हे करतोय आणि किती माणसांसाठी होईल ते तुम्हाला आता तुमच्या समोरच दाखवतो. ते आता वायच येता बघा, डाऊल मोठा हम्म. घेतलाय पण आता वायच येता. आता ह्या कशासाठी आता तुमका माहितीचा कशासाठी तरी असतं पण आता. तुम्ही स्टे ट्यून. हा, आता ही 3 अंडी आणि ह्या बाजूक ठेवूया. ह्या सगळ्या शेवटाक लागताला आपला. आता आपण कांदो घेऊया. आपण टोटल 6 अंडी वापरतोय. हे बघा हम्म. इथे 2 अंडी उकडून ठेवलेली आहेत. ही बघा, ही आपली 2 अंडी. आता बघा ही अंडी वेगळी, ही अंडी वेगळी आणि ही अंडी वेगळी. या तिन्ही अंड्यांचा मिळून आपण आज घोटाळा करतो. चला. घोटाळ्याक आणखीन एक शब्द, मराठी शब्द हा काय? गोंधळ. हम्म. आताची सगळी अंड्याचे वेगवेगळे प्रकार, वर्षाच्या 12 महिने गावणारा. हम्म. आणि सर्वोच्च नेहमीचा प्रश्न, अंडा व्हेज की नॉन व्हेज? सांगा, लाईव्ह मध्ये कमेंट करून मी सांगा. तर सांगते अंडा व्हेज आहे, पण बहुतेक लोक म्हणतात नॉन व्हेज आहे. पण मला असं वाटतं अंडा व्हेज आहे. आणि लहानपणी तुम्ही ऍड बघितलेलं की नाही, संडे हो या मंडे रोज खाओ अजून अंडो. अजून असतं ते अंडे. ऍड, अजून कारण ऍड. अंड्यामध्ये खरंच एक मुलांना, लहान मुलांना ते प्रोटीन असतं जे त्यांच्या वाढीसाठी गरजेचं असतं ना, म्हणून लहान मुलांनी तरी खावं. त्याच्यामुळे व्हेज की नॉन व्हेज हा विचार करू नये. रोज एक अंड खावं. उकडलेलं जास्त पौष्टिक. हो बघ, बुडबुड रवलं. कश्मा प्रभुलेते मी तुमच्या रेसिपी दहीसरहून बघते. तुमच्याकडून गरम मसाला आणि कुळथाची पिठी घेत असते. छान असतात मसाले. थँक्यू सो मच. धन्यवाद. आपलं स्वागत आहे परब किचन लाईव्ह मध्ये. इथे आपल्याला बटर पण घालायचा आहे थोडासा. लगेच आवडता घेतलाय बघा. हा. डाऊल म्हणूनच मी सांगलंय, आठवण करून दिलंय की बटर लक्षात राहत आवडता नाही. घेतलाय हात. एक डाऊल घातलंय. बटरमुळे ना बुर्जी वेगळीच चव येते, म्हणजे खूप छान अशी चव येते. चॉपर तुमच्याकडे असा की नाही तो सांगा. आणि असे स्वस्त चॉपर, आणि मस्त. चॉपर असल्यामुळे काय होता, ती माझी म्हण आहे ना आता पाठी पडत येईल या. खायची ती तुमका माहिती असत तर तुम्ही लाईव्ह मध्ये सांगा, मग मी नंतर सांगते तुमका. अंकिता लिहिते हाय ताई, हाय. कश्मा प्रभू येतात. ओके, कश्मा नाही, कस्तरियामध्ये कसं लावून कशमा. ओके, सॉरी मला नाही तुमचं नाव वाचता येतंय. कंचन लिहिते अंबरनाथ वरून. बस एवढा. हा बस बटर. तुम्ही बुर्जीमध्ये बटर घालून कधी करून बघा. का फेटू लावला फेटतंय आधी कांदो तर फ्राय करू दे, तो भाजा तर फेकून होत. बटर वाईज जास्त झालं का? ह्या तव्यात काढू कयवा. आज सगळ्यात जास्त होता वाटतं. अंडी काढली, आता बटर काढा. म्हणजे हे का होत ना आपल्या गॅस कमी ऑमलेटला. बटर जळायचा. ऑमलेटला होत. ऑमलेट पण बटरवर कधी खालास की नाही ता सांगा. तेलात बटर गेला त्यामुळे ते फेस आला. हे 4 कांदे होते आपल्या चॉपर मध्ये, चांगले बारीक चिरून घेतले आपण. त्याच्याबरोबर आपण ही हिरवी मिरची, एक हिरवी मिरची गोल गोल चिरलेली. योग्य नाही तर खर. आता तो आवाज येतो ना चमच्याचा. आता हे कांदो काही लगेच ब्राऊन झालेलो नाही, तो आपल्या बटर आणि तेलाच्या मिश्रणामुळे झालेलो. टाकू नका, त्याला 2 मिनिटं पण नाही झाली.
अंडी कधी पण बुर्जी किंवा कुठलीही गोष्ट करताना ना फेटायची का? मी तर फेटूनच घेते. कंचन राणे अंबरनाथ वरून बघते. नम्रता लिहिल्या आय हॅव चॉपर बट आय कॅनॉट पुल इट विथ द रोप. तुम्हाला दाखवतो ती एक दिवस तुम्हाला दाखवतो की कसं रोपने चॉपरचा वापर करायचा, अशा चॉपरचा. मला पण जमत नव्हतं, पण हळूहळू प्रॅक्टिसने आता जमतं. 1-2 दिवस जरा जड जातो. आज आपण बनवतोय, आजची आपली लाईव्ह रेसिपी आहे अंडा घोटाळा. झटपट होते, छान होते. तुम्ही ताई चॉपर मध्ये टॅमॅटो सुद्धा चिरू शकता, पण शक्यतो ते टॅमॅटोचे ना पीसेस राहत नाही. त्याचं ना तिथे असा किमा एक होतो ना. लगदा होतो तयार हम्म. आणि त्याचा रस पीस एकत्र वाटल्यासारखा होतो तो. आणि तुम्हाला जर असे पीस हवे असतील तर तुम्ही टॅमॅटो शक्यतो चॉपर मध्ये कापूच नका. नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना चॉपर हा वापरता ते येत नाही नाही, सांगते, पण टॅमॅटो नाही होत चॉपर मध्ये. कांदा होतो पण तो जड मारतो पहिल्यांदा, सुरुवातीला त्रास होतो, पण नंतर एकदा सवय झाली ना आणि आपल्याला जर त्या वस्तूची सवय झाली की कळतं की बाबा ह्याला असं धरायचंय आणि असं करायचंय. ही आपली लाईव्ह रेसिपी आहे म्हणून मी सगळं आधी चिरून घेतलं. हा, नंतर टाइम आपण काही काही रेसिपी मध्ये चिरायचं दाखवतो, अगदी छोट्या रेसिपी असतील तर. नाही, याच्यामध्ये चिरायची दाखवायची गरज नव्हती, कारण आपल्याला इथे फ्राय करायचं आहे ना. मग खूपच मोठी झाली असती ना. हो, तरी उकडून घेतली आम्ही हा. अंडी. तो पण एक राहिलं. नाही तर ते उकडायला पण वेळ लागला असता. अनिताने हाय लिहिलं. हाय अनिता ताई, तुमचं हाय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आजचा आपली रेसिपी लाईव्ह रेसिपी आहे अंडा घोटाळा. तुम्ही काही ना बघता तास सुद्धा सांगा, ह्याच्या आधी तुम्ही पण असो अंडा घोटाळो केलास की नाही. मालवणी शब्द बरं वाटतं ना ऐकू, अंडा घोटाळो. सगळेच घोटाळे करतात, तो अंडो की त्यात मागे राहा. अविनाशने हाय लिहिलं. धन्यवाद दादा, स्वागत आहे आपलं परब किचन लाईव्ह रेसिपी अंडा घोटाळा मध्ये. आता हवे तेवढे आपले टॅमॅटो नरम झालेले आहेत बघा, आणि असा काविल तर असा असा तेल उभा उभा, सुटेपर्यंत आहे बघा, तेल हा, सुटलेलं आहे. उभा तेल आणि उभा असा बटर. करायचा. तो जर स्टीलचा चमचा असता तर खडाव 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 तुम्ही वैतागून गेला अशा. आपण आता मालवणी मसाला घालतोय. हो, आणि हा चमचा लहान आहे त्यामुळे अर्धाच येतोय, त्यामुळे मी किती 1/2 चमचा टाकला. इथे आवडीनुसार तुम्ही तुमचे गरम मसाले म्हणा, आणखीन कोणता मसाला तुम्हाला घालायचा असेल आवडीनुसार. आम्ही पण एक टाकणार आहोत, तो शेवटाला दाखवतो, कारण तो मसाला शेवटीच घालायचा असतो. हा थोडासा गरम मसाला आणि आपली ही चिमूटभर हळद. ती का कित्या रागूक होई, नाही तर रुसत. मालवणी मसाला जरी घातलात ना तरी थोडासा गरम मसाला घालायचा. पद्मावतीने हाय लिहिलं. हाय पद्मावती. मस्त पण मसाले घातल्यानंतर पण याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचा. आणि मसाले घातल्यावर आपण जी आच आहे ना ती एकदम बारीक केली, नाही तर काय होईल, मसाले जळून जातील. माझी मैत्रीण म्हणता की इधर जितना तुम बुर्जी के लिए मेहनत करोगे ना उतनी बुर्जी टेस्टी लगती है. तर खरी मेहनत इथे असते. खूपच बारीक झाली, तुम्ही आता मीडियम करते. हा ना. उलटी बटन आहेत ना. नाही, आजकाल नवीन गॅसची सर्रास उलटीच असतात. अंजली दळवीने हाय लिहिलं. हाय अंजली ताई. हाय, तुम्ही आता पहिल्यांदा आमची रेसिपी लाईव्ह बघताय. पद्मावती, अंजली, अविनाश, ही मी नवीन नावं वाचते. अनिता कदम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या लाईव्ह रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर डबल टॅप करा.
आणि कोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर सांगा. आता काय येते, आषाढी एकादशी येते. 24 सॉरी, नंतर आपली गटारी नाही, ते गतहारी काय ते, त्याच्यावरून पण इश्यू होतो ना हो. जावले अमावस्या हा. बोलतो आपली. अमावास्या येतली आणि त्याच्यानंतर आपले गणपती येतले. तर आम्ही आपलं रेसिपी बघतोय, कोणाला काय रेसिपी हवं आहे ते तुम्ही खाली कमेंट करून सांगा, कारण आपलं रेसिपीचं चॅनल आहे ना महत्वाचं. रेसिपीचं चॅनल आहे आणि आपल्या नॉनव्हेजच्या रेसिपी बहुतेक अशा आहेत. बांगड्याच्या तिकल्यापासून, शिंपल्यांपासून, परत काय मोदका, हलवा, गणपतीची पापलेट, मोदका नाही हा, मोदक, मोदका, मच्छीतली मोदका, मांदेलीची पण आहे, मांदेली असा, बोंबिलाचे कोळंबी तर आला किती आहे, सुके बोंबील, ओले बोंबील, जवळा आणि हिरवे बोंबील. हा, चटणीतले ते छान झालेले. ते तुमका आता काय ते अमावास्या यायच्या अगोदर कुठले रेसिपी बघूच्यात आणि अमावास्या आल्यानंतर श्रावणामध्ये कुठले रेसिपी बघूच्यात. हे बघा आपले मसाले पण छान परतून झालेले आहेत. इथेच कलर टेक्स्चर छान दिसतोय बघा. आणि हे एकजीव झाली. आता ह्याच्यात मीठ जर टाकलं तर ही आपली टोमॅटोची भाजी झाली की नाही. ह्याच्यावर कोथिंबीर शिवरली की झाली. आता अंड टाकल्यानंतर ना फास्ट गॅस करून पटापट करायचा. त्याशिवाय त्याचे ते काय म्हणतात गोल भुरभुर हा. भुरभुर नाहीयेत, भुर्जीचे भुरभुर आहे. नाही तर ते होणारच नाही, म्हणून हा. इथे फास्ट गॅस करायचा. भुर्जीचे भुरभुरे येऊ होय आणि फास्ट गॅस करून पटापट असा ढवळूक पण व्हायया. आपली अंडी फोडूची रवली आता. आता ही मी अंडी फोडून घेते हा, ही सर, कारण आता बुर्जी झाली. आता दुसरा पदार्थ येतो, उकडलेली अंडी. आज तुमचा काय मेनू असा तो सुद्धा सांगा लाईव्ह मध्ये. नको लाजू, सांगा तुम्ही, आम्ही येत नाही. बोलवलं असतं नक्की येतो. तसा लांब हा विरार, पण काय काय जणांसाठी जवळ आहे. विरार म्हटलं की सगळ्यांना टेन्शनच येतं. हो, पहिली भाईंदरच्या पुढे माणसं येणच नव्हती, आता आता येतात. आता विरारला विरार. पुरी मुंबईच इलिया म्हणून गेला तर. आम्ही कुठे राहतो विरारला म्हटलं की थोडस यायला पण लोक अशी कारकूर का करतात मला ते कळत नाही. लोक काय, आमचे बाबा तर येऊकच बघत नाही. ते म्हणतात तुझं विरार नको. नाही नाही, म्हणजे असं नाही, म्हणजे बाबा पण असं नव्हे, जरी कोणाला माझ्या मैत्रिणीला जरी पूर्ण दिवस जाता ना हो, पूर्ण दिवस जाता आणि त्या गर्दीत बाबा घाबरतात. माझे बाबा तर गर्दीत घाबरतात, नको म्हणतात. ढकलून टाकतात. उतरायची आणि चढायची गरज नाही, माणसाला ऑटोमॅटिकली चढवलं पण जातं आणि ऑटोमॅटिकली उतरवलं पण जातं. स्पेशली नालासोपारा, कारण विरार कसं स्टॉप आहे ना, इकडनं ट्रेन चालू होते आणि इकडनं ट्रेन बंद होते. पण लोकांना एकच होतं, नंतर माहिती पडला नालासोपारा एका जागा मिळत नाही. अरे जागा सोडा, नालासोपारावाल्यांचे वांदे किती करून ठेवतात विरारवाल्यांचे, एक तर रिटर्न मारून येतात. आता तास झाला आम्ही विरारला घेतलो रूम, तो गोंधळ झाल्यावर आता ह्यो गोंधळ केल्याने रिटर्न येऊ लागले. आता 4 सीट. 4 सीट पण नाही, ते पण तुम्ही धावून चढलात तर एवढ्या जीवावर बेतून न. हो, धावून जर ट्रेन थांबूच्या आधी तुम्ही ट्रेनच्या आत घुसलास तर तुमची 4 सीट. आता जशी घोटाळ्याची, आता बघा आपण हे उकडवून घेतलेलं अंड होतं ना, ते मी सोलून घेतलं. आता आपण त्याचं काय करूया, इथे आपली भुर्जी झाली. तुमका जवळ थोडा मीठ घालूया आधी, नाहीतर मीठ राहला तर परत. पद्मावतींनी लिहिलं आय एम फ्रॉम कर्नाटका, बँगलोर. धन्यवाद धन्यवाद. कर्नाटकामध्ये पाऊस आहे की नाही ते सांगा. माझ्या नवऱ्याने आज स्ट्रिक्टली सांगितलेलं पावसाचं नाव काढू नका. पावसाचं आणि गरमीचं. पण राहवलं नाही, काय करू, पावसा येरे म्हणायची खरंच गरज लागते आता. तो विचारो एकदा तापलो ना, ते मध्ये मध्ये लागलो तेव्हा सगळ्यांनी टाकल्याने होता. त्याची सटकली, आता माझी सटकली, माका बोलवतास काय असो. तो एवढंच लागलो, एवढं जोरात. आता ही बघा भुर्जी आपली झालेली आहे. आणि गाणं पण होता हो केल्याने, मी तर आज बघितलंय. पाऊस गेल्याच्या 2 आठवड्यात पाहिलंय मी. आता ही भुर्जी आपली झाली, मीठ वगैरे सगळं झालं, नाही बारीक केलंय. आता हे एकदम बारीक व्हाया असा नाही, आपल्या रेषे व्हायत असा. किसूची पण एक ट्रिक आहे, जशी ते ताई म्हणतात ना चॉपर मध्ये, तसं आपल्या काही गोष्टी किसायच्या असतील तरी पण ते असं त्यांनी ना आपल्याला लांब येतात. हे बघा असं
आणि ते असं तिकडच्या तिकडे खटखट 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 केलं ना तर खूप बारीक पडणार. हे बघा, आता परत दुसरीकडे दाखवते तुम्हाला. पटकन बल्क आला. मध्ये जर बल्क आला तर आपल्या ते किसायची प्रोसेस आहे ना तीही होते. गेलो तो खालती. हे असं उकळलेली अंडी किसून घेऊया. त्या काय आता बल्कला पण किसा. पद्मावतीने दिलं. हा बघा, मस्त वाटतो की नाही? डबल टॅप नक्की करा. मला तर स्क्रीनवर खूप छान वाटतं, पण मी ऑन एअर असताना नाही करू शकत. लुक्स गुड बुर्जी, थँक्यू सो मच. अजून झाली नाहीये, जाऊ नका. अजून आपला अंडा घोटाळा पूर्ण फिनिशिंग टच होईपर्यंत बघत राहा. अजून घोटाळ्यात 2च घोटाळे झाले आहेत. हा, अजून अजून तिसरं तिसरं यायचं. घोटाळं राहुलो हा, गोंधळ. 4 दिवसापासून काही पाऊस नाही आमच्याकडे. तर आता 10 दिवस होत आले ना हो. हो. 4 तारखेपासून गोंधळ घातला. हे बघा, मस्त असे रेषा रेषा. तुमका अंडा नाही घालूचा असा तर पनीर सुद्धा घालू शकता, आणखीन पौष्टिक व्हेज नॉन व्हेजचं मिश्रण. तसं लोक वांग्याच्या भाजीमध्ये हे घालतात, काय हो, जवळं घालतात, सुकट घालतात, कोळंबी घालतात. बोंबील घालतात. हिवसाना छान लागतात. काय करणार, नाही जगावला तर. आता होय आपला येतला. एका तेच काय म्हणणार करूया, होते, त्याला आता गॅस तिथे कथायच जाऊ दे, भुर्जी झालेली आहे. याच गॅसवर करूया. आपला ह्याच्यात करा फेटा. फेटायचं नाही. अरे हा, हे विसरून गेली. आपला हाफ फ्राय करून घेऊचा. आता बघा, आता हाफ फ्राय साठी मसाला पण लागतो लो. भुरभुरूचा ना फक्त. मीठ भुरभुरूचा हाफ फ्राय साठी. हात धुतय, बलक किसलाय तो सगळं हातात डसलो. आपण आज लाईव्ह करतोय अंडा घोटाळा. तुम्हाला ही रेसिपी आवडत तर नक्की असेल आणि तुम्ही खाल्ली पण असेल. खाली कमेंट करून सांगा की नक्की तुम्ही अंडा घोटाळा बनवून खाल्ले की नाही. खालास, हा. बनवून खालास की हॉटेल खालास. जास्त सुरत साईडला, गुजरात साईडला ही रेसिपी मिळते. पण आता आपल्याकडे पण मिळणार, कारण आपण दाखवली ना परब किचन मध्ये. हा, तर गुजरात सुरत आमच्यापासून हम्म. लांब नाही आहे. वायच पुढे जवळच जाऊ आहे. गोया. अहमदाबाद हायवे, म्हणून लोक विरारला राहतात. दयो मगाचो बटर आणि तेल. तसा गरमच होता का, म्हणजे तापलेला होता. बटर काय रवला नव्हता त्याच्यात. रश्मी लिहिते, आय एम फ्रॉम डोंबोली. थँक्यू, धन्यवाद. आता ह्यात असा पडाक व्हाया. काचेच्या बाउल मध्ये घेतले म्हणजे पडतला असा अंदाजा. नाही बघूया. पडला तरी ठीक आहे. 1 2 3. बारीक गॅस करायची. थोडस मीठ, चिमूटभर. एकदम बारीक गॅस. चिमटीनीच. हा, काय सुरेख दिसतं बघा. थोडासा गरम मसाला पण. इथे काळी मिरी पूड सुद्धा भुरभुरू शकता तुम्ही. चिमटीत जेवढा मावला तेवढा मसाला. आता गॅस बंद ना. बंद नाही करत, त्याला इथे घेते. त्याला जरा शिजू दे मधल्याला. होईल होईल. होईल तो. होईल ना, चला. होईल होईल. तवा आपला जाड आहे तो. तो बा आधीच पडत बघता. हे बघा, आता अंड्या घोटाळ्याचा शेवटचा जो तिसरो प्रकार. आता ह्याच्यात ठेवली आपली कोथिंबीर. अजून गॅस चालू आहे, नाही तुम्ही गॅस फक्त आम्ही तिथे ठेवलेली कोथिंबीर. आणि मी तर बोलले आपल्या आवडीनुसार एक सिक्रेट मसालो. आपल्या घोटाळ्यात चांगली चव येऊसाठी. म्हणजे काय, पोरा तुटून पडतात. खायचं तर ओळखा, मी नाव नाही दाखवत आहे. पॅन लगेच तापला आपला. आता ह्यो मसाला ना मॅगीचा मसाला. तुम्ही म्हणतात आम्ही असा लपवून नाही काय ठेवत, आम्ही परब किचन मध्ये दाखवतो. मॅगी मसाला. हा जो मसाला आहे ना तो घातला. तुम्ही पण घालू शकता. छान एक चव येते आणि लागतोही छान.
तुमका माहिती आहे रेसिपी करताना आपण आपलं काहीतरी थोडासा बदल करून बघायचा. त्याच्यामुळे रेसिपी थोडी इनोव्हेटिव्ह आणि छान होते. आणि ह्या रेसिपीला ना हा मसाला शेवटलाच घालायचा असतो. हम्म. ह्या रेसिपीला काय बहुतेक साऱ्या रेसिपीला शेवटला. आता आपलं सगळं झालेलं आहे. आता तो घोटाळ्यातलो लाचो प्रकार हे बघा शिजला ना गो. एका हाफ फ्राय बोलतात. आता ह्या घसरात मधोमध होय होय हजार त्याला ये रे जड वा. आहे ना मध्ये. हा, हा, हो हा, बघा. हा. छान दिसता की नाही? लगेच स्क्रीनवर लगेच डबल टॅप करून लाईक करा. गॅस बंद करू. चला गरमागरम अंडा घोटाळा आपला तयार आहे. काही न घोटाळो करता आमचा अंडा घोटाळो झालेलो अरे असा. थांबा एक मिनिट. रतन हाय म्हणतायत. चला आता आपण सगळंच हा ती बघा डिश तिकडे साफ करायला कपडा बघत होती. खय हा खय मोबाईल ठेवून गेले घरात. मी हाक मारून आले. काय आहे उभो ठेव. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे परब किचन लाईव्ह मध्ये. शेवट झालेला आहे आपल्या. मस्त अंडा घोटाळा झालेला आहे. हा अंडा घोटाळा ना तुम्ही 4 माणसांना तरी व्यवस्थित पुरेल. भरपूर 4चे काय 5 2 मुलं सुद्धा येतील त्या 4 माणसांमध्ये. मोठी 4 आणि ही 2 मुलं. व्यवस्थित लागतो आणि लागतोही छान आणि दिसायला तर एवढा भारी आहे ना की आता मला वाटत नाही की तो इथे घेऊन आणि कुस करू असा. मस्त झालेले आहे आपली रेसिपी. आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. आता कसं काढू कसं नाही असं झालंय माझं. कडेकडेची आधी मी काढून घेते कारण मला मधला पीस असाच ठेवायचा आहे. तो मगाशी काढून घ्यायला होती डिश मध्ये भुर्जी. चला सॉरी हा माझं थोडं पर्सनल काम आलेलं. चला ही मी अशी आता कडेने काढून घेते. काहीतरी आपल्याला डोकं लावायला पाहिजे ना की ते आपल्याला तसंच उचलायचं आहे. रेसिपी आवडत असेल तर पटापट स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा. आणि आता आपली रेसिपी संपलेली आहे. पण तुमचे काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील तर खाली तुम्ही नक्की विचारा. आणि ज्यांनी बघितले आहे त्यांना मनापासून धन्यवाद. आता उचलताला कसा उचलते मी. काढलंय 2 चमचे. या मेन असता. येस बघा मस्त ना. चला येवा पटापट येवा. तुम्ही नाही बोलवलास तरी आम्ही तुमका बोलवतो. पटकन येवा अंडा घोटाळा खाऊ. पावा सोबत, भाकरी सोबत, चपाती सोबत. परत काय गो हॉटेलमध्ये गावतात ते नान वगैरे ना. नान मस्त लागतं. चला अशा प्रकारे आजची आपली लाईव्ह रेसिपी आपण अंडा घोटाळ्याची झटपट अशी करून दाखवली तुमच्या समोर. मला वाटतं जास्तीत जास्त मोठं न प्रोसेस करता तरी पण 20 मिनिटांमध्ये ही रेसिपी आरामात होते. सकाळी तुम्हाला किती घाई गडबड असेल आणि मुलं सुद्धा काय आपण सुद्धा ही आवडीने खातो कारण काहीतरी वेगळा प्रकार. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा. आणि कोणत्या तुम्हाला अमावस्याच्या आधी, नॉनव्हेज अमावस्याच्या आधी हव्या असतील रेसिपी तर नक्की सांगा. चला अशा प्रकारे आपण भेटूया दुसऱ्या लाईव्ह सोबत आणि रेसिपी सोबत. धन्यवाद.